माझे नाव श्री गणेश भोसले, इयत्ता तिसरी शिकतो. मी सादर करत आहे शिवाजी महाराजांचा पोवाडा. प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान, आला बेगुमान त्याला नाही जाण. शिवाजी राजाच्या करमतीची, शिवाजी राजाच्या करमतीची, त्याच नाही जाणीव शक्तीची, त्याच नाही जाणीव शक्तीची. करील काय कल्पना युक्तीची, हजी जी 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 जी, करील काय कल्पना युक्तीची, हजी जी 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 जी. खाण्याच्या भेटीसाठी महाराजांनी सुंदर असा शामियाना उभारिला. भेटीसाठी छान उभारिला, भेटीसाठी छान उभारिला. नक्षीदार शामियान्याला, नक्षीदार शामियान्याला, अनाशय शामियान्यात खान डौलत डुलत आला, खान डौलत डुलत आला. सय्यबंड त्याच्या संगतीला, सय्यबंड त्याच्या संगतीला, शोभाच्या संगती महाला, शोभाच्या संगती महाला. जुवा महाला नावाचा एक डोंगर याका, म्हणतात ना होता जुवा म्हणून वाचला शिवा. शोभाच्या संगती महाला, शोभाच्या संगती महाला. आपल्या राजाला पाहून, छत्रपती शिवाजी महाराजांना पाहून तो खान म्हणतो कसा, आओ शिवाजी आओ, हमारे गले लग जाओ आओ. खान हाक मारी दो हसरी, खान हाक मारी दो हसरी. रोखून नजर गहिरी, जिरहा जिररदी जी जी, जिरहा जिररदी जी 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 जी. पण आपला राजा पण कच्चा गुरुचा चेला नव्हता ना. राजा थोर बात त्याची न्यारी, राजा थोर बात त्याची न्यारी. चालत त्याची सावध वारी, जिरहा जिररदी जी जी, जिरहा जिररदी जी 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 जी. खानाने राजाला लिंग केला आणि दगा केला. खानदा अभिमान मानला, खानदा अभिमान मानला. कटारीचा वार त्याने केला, कटारीचा वार त्याने केला. खरखर आवाज झाला, खरखर आवाज झाला. चिलखता होता अंगाला. खानाचा वाट फुका गेला, खाणे अडपडला. त्या महाराजांनी पोटामध्ये बिछवा टाकला. वाघनखाचा मारा केला, वाघनखाचा मारा केला. टरटरा फाडलं पोटाला, तडा गेला खानाच्या पोटातला. कोथळ बाहेर आला, जिरहा जिररदी जी जी, जिरहा जिररदी जी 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 जी. प्रतापगडचे युद्ध झाले, प्रतापगडचे युद्ध झाले, प्रतापगडचे युद्ध झाले, प्रतापगडचे युद्ध झाले. रक्त सांडले, पाप सारे गेले, पावन केला कृष्णेचा काठ, पावन केला कृष्णेचा काठ. लावली गुलामीची वाट, लावली गुलामीची वाट.